आणि पप्या तू इथंच बसलास काय? अरे नवरदेव यायचा टाइम झाला त्याच्या स्वागताला तुला परसूच्या शेतातून झेंडूची फुलं आणलं होतं की नाही? आहे त्या पसूच्या शेतातून दुसऱ्यानाच फुलं घेऊन गेले तर बेशरमाचे फुलं आता जमतात काय? माय नवरीने हे काय घातलं असा झोळला हळदीची अशी साडी घालण्याची लय साजाली काय? कोण वय आई हे म्हाताडी? हिला घराच्या बाहेर काढ, मग मूड खराब केली. अगं नवरीची मावशी वे करवली येऊन आली. आई नवरदेवला की नाही येऊन 1 घंटा झाली की नाही, अंघोळीला पाणी काढले की नाही, बाराच्या उतर हळद लावून तर पेटीला माय वतल त्या पप्प्याला वतलापाशी बसून जाळ घालत राहाय म्हणले आणि ते काट झोपी गेले. हळू बोलाये आई, मिठ्या मिरच्याच्या डब्यातली हळद काढलीशील बरं, त्याच्यात अर्धा मिरची मिसळलेला आहे, तेच नवरदेवाला लावशील तर नवरदेवाच्या आग होईल आणि ते चिंग पळून जाईल. माय बाबाने एवढे बँडवाले का लावले असतील? आहे ते बँडवाले नव्हतं, नवरदेवाचे मित्र होतं ते.